सगळ्यांचं प्रधानमंत्र्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो बराच वेळ म्हणजे आम्हाला असं पण एक बैठक भारतीय जनता पक्षाची माननीय प्रदेश प्रदेशाध्यक्षाची आणि मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाने अध्यक्षतेखाली चालू होती ती बैठक संपवूनच आता या प्रेस कॉन्फरन्सला आम्ही सगळे आलो मी थेट आपल्या सगळ्यांशी संवाद सगळ्यांच या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो मला वाटतोच नाही आणि आपल्याला कल्पना आहे की कालच भारताच्या लोकसभेच्या निवडणुकांचे आणि काही विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आहेत पहिल्यांदा तर मी देशभरातल्या भाजपच्या आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांच आणि देशाच्या जनतेचे आभार मानतो की पंडित नेहरू नंतर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनण्याचा आशीर्वाद हा माननीय मोदीजींना जनतेने दिला कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे तो मिळाला आणि भारतामध्ये एनडीएचं सरकार येत आहे आणि बासष्ट नंतर पहिल्यांदा असं घडत आहे त्यामुळे हा एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो त्याचवेळी ओरिसामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार तयार होणार आहे आंध्र प्रदेशमध्ये देखील चंद्राबाबूजींच्या नेतृत्वात एनडीएच्या सरकारला लोकांनी पसंती दिली अरुणाचलमध्ये जर भाजपचं सरकार पुन्हा निवडूनच आलं त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही जनतेने एनडीएला आणि भारतीय जनता पक्षाला मोठा कौल दिला याबद्दल देखील मी जनतेचे आभार मानतो हे सगळं होत असताना एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की जी इंडी आघाडी तयार झाली होती त्या संपूर्ण इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा या एकट्या भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेले आहे त्यामुळे सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक मोठा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी ही त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष मिळून या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांची होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली ज्याच्यामध्ये संविधान बदलला असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही हे देखील खरं आहे जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसावंत माणून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचेही मी अभिनंदन करतो पण त्याच वेळी काही गोष्टी या आपल्यापुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे कारण इलेक्शन मध्ये एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं या अर्थमॅटिक मध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे अर्थात याच्या बऱ्याच मीमासा असू शकतात त्या पुढे आम्ही करू पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास तीस जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट साठ टक्के म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी आहे त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो, तो सतरा आणि तीस आहे दुसरं आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं सा तर दोन लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाली दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मत दुसरं याच्यामध्ये आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला चार जागा आणि आम्हाला दोन जागा मिळाल्या आहेत पण महाविकास आघाडीला मुंबईत चोवीस लाख बासष्ट हजार मत आहेत आणि महायुतीला सव्वीस लाख सदुसष्ट हजार मत आहे म्हणजे मुंबईमध्ये दोन लाख मतं आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेली आहे हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे आता हे सगळं होत असताना साधारणपणे मी अरेथमॅटिक का म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर आमच्या आठ जागा अशा आहेत की ज्या चार टक्क्यापेक्षा जास्त कमी फरकाने चार टक्क्यापेक्षा कमी फरकाने ज्या जागा हरलो सहा जागा अशा आहेत की ज्या तीस हजाराच्या आत आम्ही लढ त्या ठिकाणी हरलो आणि त्यातले आपल्याला माहितीये काही जागा तर अगदी दोन हजार आणि चार हजारांनी आम्ही हरलेलो आहोत याचा अर्थ ही निवडणूक घासून झाली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी अगदी फ्रॅक्शन्स ची कमतरता आल्यामुळे आमच्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कमतरता आली हे देखील मान्य केलं पाहिजे अगदी आपण मागील वेचा जरी विचार केला तर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला सत्तावीस पॉइंट चौऱ्याऐशी टक्के तक, एवढी मतं होती सत्तावीस पॉइंट चौऱ्याऐंशी आणि त्याच्यावर आम्हाला तेवीस जागा होत्या यावेळी आम्हाला सव्वीस पॉईंट सतरा म्हणजे दीड टक्क्यापेक्षा कमी आमची मतं कमी झाली आहेत दीड टक्का कमी आहेत आमच्या जागा या नऊ वर आलेल्या आहेत काँग्रेसला सोळा पॉईंट एक्केचाळीस मतं होती एक जागा होती त्यांची सोळा पॉईंट एक्केचाळीस वरून आता त्यांची मतं झाली सतरा टक्के आणि त्यांच्या जागा झाल्या तेरा त्यामुळे भारतीय जनता पार्टी किंवा एन डी ए यांना महाराष्ट्रामध्ये लोकांनी नाकारलं अशी परिस्थिती नाही समसमान मतं दिली आहेत पण अपेक्षेपेक्षा कमी दिली आहे मागील वेळेच्या दोन हजार एकोणीस पेक्षा अगदी फ्रॅक्शनने कमी दिलेले आहे आणि त्याच इतर सगळे मत कन्सॉलिडेट होऊन त्यांच्या कन्सॉलिडेशन मध्ये काही नरेटिव्ह हे जे त्यांच्या बाजूनी गेले त्या नरेटिव्हचा निश्चितपणे त्यांना एक स्वीपिंग फायदा झाला आणि त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकलेलो नाही आज आम्ही बसून या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतलाय काही लोकांनी आम्हाला कळवलं लो होतं कालच अध्यक्षांनी खरं म्हणजे घोषित केलं होतं की आज ही बैठक घ्यायची आहे त्यामुळे अनेक लोक म्हणाले आम्ही एवढे वेळेवर येऊ शकणार नाहीत काही ठिकाणी काउंटिंगच्या नंतर उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत काउंटिंग चाललं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी अडचणी होत्या त्यामुळे अजून एक बैठक या संदर्भातली सविस्तर दिवसभराची अशी आम्ही येत्या काळामध्ये घेणार आहोत कोणते मुद्दे प्रामुख्याने होते त्याचा आम्ही ज्यावेळेस विचार केला तर काही मुद्दे कायम महाराष्ट्र आम्हाला लक्षात आले काही मुद्दे मतदारसंघाच्या लक्षात आले काही ठिकाणी आमच्या उमेदवारांची दोन दोन वेळा तीन तीन वेळा निवडून आल्यामुळे काही अँटी इन्कम्बन्सी आमच्या लक्षात आली की जी अँटी इन्कमन्सी आम्ही सुरुवातीच्या काळात ओळखू शकलो नव्हतो विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत कांद्याचा मुद्दा असेल याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे त्यासोबत जी, जी काही पर त्या जागतिक व्यापारपेठेमधल्या अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे परत वर आले पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात त्याचा रोज देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे संविधान बदलाचा विषय तर निश्चितपणे आहेच काही प्रमाणात अल्पसंख्याकांचं कन्सॉलिडेशन आणि विशेषतः मुंबई सारख्या ठिकाणी और मोदीजी को भारत की जनता ने आशीर्वाद दिए भारत की जनता का मैं आभार व्यक्त करता हूं विशेष रूप से नेहरू जी के बाद यानी 1962 के बाद मोदी जी ऐसे पहले प्रधानमंत्री होंगे जो तीसरी बार लगातार देश के प्रधानमंत्री बन रहे हैं एक नया रिकॉर्ड मोदी जी इस चुनाव में कायम कर रहे इसलिए महाराष्ट्र की ओर से मोदी जी का भी हम लोग आभार व्यक्त करते हैं और उसके साथ साथ देश में अरुणाचल प्रदेश और उड़ीसा ये दो जगह की विधानसभाओं में लोगों ने भारतीय जनता पार्टी को पूर्ण बहुमत दिया हमको चुनकर दिया और आंध्र प्रदेश में चंद्रा बाबू नायडू के नेतृत्व में एनडीए को पूर्ण बहुमत दिया इसके लिए भी वहां के जनता का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं मैं ऐसा मानता हूं कि देश में अच्छे रिजल्ट यहां पर आए लेकिन महाराष्ट्र में निश्चित रूप से कुछ कमी रही है जिस प्रकार से 2014 में और 2019 में हम महाराष्ट्र को मोदी जी के पीछे खड़ा कर पाए उसमें एक बड़ी कमी इस चुनाव में आई है और भारतीय जनता पार्टी को जिस प्रकार की अपेक्षा थी उस प्रकार की सीटें इस चुनाव में नहीं मिल पाई हम लोगों का मानना ऐसा है कि इसके कई कारण हैं, लेकिन उन कारणों की ओर जाने से पहले मैं ये स्पष्ट कर देना चाहता हूं कि यह नरेटिव बिल्कुल गलत है कि महाराष्ट्र में लोगों ने महाविकास आघाड़ी को चुना है और भारतीय जनता पार्टी और महायुति को रिजेक्ट किया है अगर हम आंकड़े देखें तो हमारे ध्यान में आएगा कि कुल मिलाकर महाराष्ट्र में जो महाविकास आघाड़ी थी उनको फोर्टी थ्री पॉइंट नाइन्टी वन त्रियालीस दशमलव इक्यानवे प्रतिशत वोट मिले हैं और एनडीए को त्रियालीस दशमलव साठ प्रतिशत फोर्टी थ्री पॉइंट सिक्स जीरो परसेंट यानी आधे प्रतिशत से भी हम पीछे कम कम वोटों से हम लोग पीछे है तो इसका मतलब यह है कि दोनों को लोगों ने समान वोट दिए हैं कहीं पर भी हमको रिजेक्ट किया है इस प्रकार की परिस्थिति नहीं है अगर हम इसको वोटों में तब्दील करें तो महाविकास आघाड़ी को दो करोड़ पचास लाख वोट मिले हैं और हमें दो करोड़ अड़तालीस लाख वोट मिले हैं यानी मात्र दो लाख वोट हमको कम मिले हैं लेकिन सीटों का अंतर इन दो लाख वोटों का ऐसा है या इस आधे दशमलव का ऐसा है कि महाविकास आघाड़ी को तीस सीटें मिली है और हमें मात्र सत्रह सीटें मिली है अगर हम मुंबई का विचार करें तो मुंबई में महाविकास आघाड़ी को चार सीटें मिली और हमें दो सीटें मिली लेकिन मुंबई में महाविकास आघाड़ी को चौबीस लाख वोट है और हमको 26 लाख वोट है महाविकास आघाड़ी से 2 लाख वोट ये मुंबई में भारतीय जनता पार्टी और एनडीए ने ज्यादा लिए हुए दूसरा एक और चीज मैं कहना चाहता हूं कि 2019 में 2019 में हमको 27.84 इतने वोट मिले थे इस बार हमारे वोट बहुत थोड़े घटे हैं बीजेपी की मैं बात कर रहा हूं बीजेपी को 27.84 थे इस बार 26.17 यानी सवा या डेढ़ परसेंट वोट ये केवल हमारे कम हुए और उसमें हमारी सीटें तेईस से सीधे नौ पर आई है और वही अगर हम कांग्रेस का विचार करें तो कांग्रेस को 2019 में 16.41 वोट थे और एक सीट मिली थी 16.41 से इस बार उनका प्रतिशत हो गया 17 यानी आधा परसेंट बढ़ा और उनकी सीटें तेरह हुई है तो अगर हम लोग कुल मिलाकर ये सारी चीजें देखे तो मैं ऐसा कह सकता हूं कि भारतीय जनता पार्टी को और एनडीए को या महायुति को लोगों ने अच्छे वोट दिए हैं लेकिन पॉलिटिकल अर्थमेटिक इस प्रकार का रहा कि हमारे खिलाफ के वोट ये बड़े पैमाने पर कंसोलिडेट हुए और इसका परिणाम मैं अगर बीजेपी का विचार करूं तो हमारी आठ सीटें ऐसी है कि जो चार प्रतिशत से भी कम वोटों से हारी है करीब छह सीटें ऐसी है जिसमें तीस हजार से कम मार्जिन से हम हारे हैं और दो हजार से चार हजार से छह हजार से हारने वाली भी सीटें हमारी है तो मुझे ऐसा लगता है कि ये जो कंसोलिडेशन है इसको हम रोक नहीं पाए कुल मिलाकर अगर हम इसका थोड़ा एनालिसिस भी करें तो महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की तीन पार्टियों के साथ साथ हमको एक नरेटिव के साथ भी लड़ना पड़ा और वो नरेटिव संविधान बदलने वाला नरेटिव था कि जिसने एक डैमेज हमको निश्चित रूप से किया है इसको इफेक्टिव काउंटर हम कर रहे थे और हमको ऐसा लग रहा था कि हम इफेक्टिवली काउंटर कर रहे हैं पर मुझे ऐसा लगता है कि हम इफेक्टिवली इसको काउंटर नहीं कर पाए ये बात भी निश्चित है और कई कारण आज हमारी जो बैठक हुई इस बैठक में इस हार के और कई कारण हम लोगों के ध्यान में आए जिसमें विशेष रूप से कई जगह पर हमारे उम्मीदवारों की एंटी हम असेस नहीं कर पाए और उसके कारण दो बार तीन बार के कई उम्मीदवार थे कि जिनको चुनाव के दरमियान हमारे ध्यान में आए कि इनके बारे में एक, एक एंटी इनकम है तो यह एक जरूर कारण रहा हमारा जो पैच का पट्टा है उसमें जो पैच के एक्सपोर्ट के बारे में डिसीजन थोड़ा लेट हुआ डिसीजन तो हुआ लेकिन उससे पहले सरकार पैच खरीद रही थी लेकिन नरेटिव एक बड़ा उसमें तैयार हुआ जो उन सीटों पर हमारे कुछ वोटों को कम किया उसने और उसका भी हम लोगों को प्रॉब्लम कुछ न कुछ पैमाने पर हुआ है इसके साथ साथ सोयाबीन और कपास के बारे में मुझे ऐसा लगता है कि उसमें हम लोगों ने जो अनाउंसमेंट की थी कि जो भावांतर योजना के तहत हम किसानों को मदद करेंगे उस भावांतर योजना को हम लोग आचार संहिता से पहले लागू नहीं कर पाए लोगों को हम पैसा नहीं दे पाए तो उसमें भी एक हम लोगों की कमी रही है और इसके साथ साथ और भी कई कमियां हमारी हैं, जिन कमियों के ऊपर हमने विचार किया और मुझे ऐसा लगता है कि इन कारणों के चलते कुछ सीटें हमारी निश्चित रूप से कम हुई एक हम लोग बड़ा ब्रेन भी इसके ऊपर करेंगे अभी आज हमारे कई वरिष्ठ नेता नहीं पहुंच पाए क्योंकि कल रात देर रात तक काउंटिंग चली है तो हम लोग सब लोग मिलकर फिर एक बार एक ब्रेन स्टॉर्मिंग करके और विधानसभा के लिए हमारी स्ट्रेटेजी तय करेंगे, और मैं निश्चित रूप से जो आंकड़े मैंने आपके सामने रखे है ये आंकड़े इस बात को प्रूव करते हैं कि जरूर महाविकास आघाड़ी को एक इमोशनल एडवांटेज इन आंकड़ों से मिला होगा लेकिन जमीन पर आज हम मजबूत है और अपनी गलतियों को दूर करके वापिस लोगों के बीच जाकर हम लोग जो हमको अधिक का लोगों से आशीर्वाद चाहिए वो संपादित करने की कोशिश करेंगे इस पूरे चुनाव में हमारे प्रदेश के अध्यक्ष बावन कुड़े जी हमारे मुंबई के अध्यक्ष आशीष शेलार जी इन्होंने बहुत अच्छा काम किया है मैं निश्चित रूप से उनकी प्रशंसा करता हूं कार्यकर्ताओं ने भी जी जान से काम किया है भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने केवल खुद की कॉन्स्टिट्युएंसी में नहीं शिवसेना की और एनसीपी की कॉन्स्टिट्युएंसी में भी बहुत अच्छे से काम किया है ये जरूर है और जो मैं स्पष्ट रूप से मान्य करता हूं कि हमारे जो मित्र है उनके साथ नीचे कुछ प्रश्न निर्माण हुए हैं जिसको हमें पाटना होगा जो हमने चिन्हित किए हैं और जल्दी ही हम लोग मुख्यमंत्री जी और उप मुख्यमंत्री जी के साथ बैठेंगे और बैठकर इसके ऊपर भी हम लोग निर्णय करेंगे और साथ साथ महाराष्ट्र में चूंकि एक प्रकार से भारतीय जनता पार्टी की सारी जिम्मेदारी महाराष्ट्र में एक लीडर के रूप में मेरे ऊपर थी तो ये जो हमारा महाराष्ट्र में डिबैकल हुआ है या जो हमें एक प्रकार से हार मिली है हमारी सीटें कम हुई है इसकी पूरी जिम्मेदारी ये मेरी है मैं इस जिम्मेदारी को स्वीकारता हूं कहा कमियां रही है उसको पूरा करने की कोशिश करूंगा मैं भागने वाला आदमी तो हूं नहीं और जोरों से मैदान में उतरूंगा और हमारी पूरी पार्टी को साथ में लेकर हम लोग वापिस नई स्ट्रेटेजी तैयार करेंगे और नई स्ट्रेटेजी तैयार करके हम लोग जनता के बीच जाएंगे जनता का जो विश्वास है उस विश्वास को हम लोग संपादित करेंगे